गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू मोर विद्यार्थी मित्रांनो दिवाळीची सुट्टी एन्जॉय केली असेल ना खूप धमाल केली असेल दिवाळीच्या सुट्टीमध्ये मग आता दिवाळीची सुट्टी आपली संपलेली आहे आता आपण पुढच्या आपल्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत तर ही सुरुवात करण्याच्या आधी आपण पहिल्यांदा आज काय करणार आहोत मुळाक्षरांची उजळणी तुमची मुळाक्षरं पूर्ण झालेली आहेत पण पुढचा अभ्यासाला सुरुवात करण्याच्या आधी आपण या मुळाक्षरांची उजळणी करणार आहोत तर मी या मुळाक्षरांचं वाचन करणार आहे तर तुम्ही माझ्या मागून सगळ्यांनी मुळाक्षरांचं वाचन करायचं आहे आता मग ते सगळी म्हणतात की मुळाक्षर व्यवस्थित पाठ होत नाही तुम्हाला जर व्यवस्थित मुळाक्षर पाठ करायचे असतील तर मी जसं वाचन करते माझ्या मागून तुम्ही त्या मुळाक्षरांचं वाचन करायचं आहे एखादी गोष्ट आपल्याला पाठ होण्यासाठी काय करावं लागतं की त्याचं सतत वाचन करावं लागतं जर या मुळाक्षरांचं तुम्ही नेहमी वाचन केलं तर ती मुळाक्षरं तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहील तर चला तर माझ्या मागून या मुळाक्षराचं आपण वाचन करूया सगळ्यांनी मोठ्याने माझ्या मागून बोलायचं आहे अ
अक्षरी शब्द चार अक्षरी शब्द पाहिलेले आहेत पण आता आपल्याला पुढे कांडा असलेले शब्द वेलांगी असलेले शब्द हे आपल्याला पाहायचे आहेत पण जर ते येण्यासाठी तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर पुढचा अभ्यास